शिरपूर सांगवी येथे 10 तारखेला जी घटना घडली, आदिवासी क्रांतिकारकांचे पोस्टर फाडून त्या क्रांतिकारकांच्या फोटोची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ आमच्या आदिवासी बांधवांनी त्या चारण समाजाच्या लोकांना जाब विचारासाठी गेले असता त्या लोकांनी आमच्या आदिवासी बांधवांना मोठ्या मारझोड केली। या मारझोड झाल्याच्या घटनेचं माहिती आदिवासी बांधवांना कळता संपूर्ण आदिवासी बांधव एकत्र येऊन प्रशासनाला गुन्हे दाखल करण्याची मागणी केली असता तेथे प्रशासनाने आदिवासींची बाजू न ऐकून घेता आजपर्यंत भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले, परंतु अजूनही शिरपूर तालुक्यातील आदिवासींना गुलामगिरीत ठेवणारे, आदिवासींना स्वातंत्र्याच्या बाहेर न येऊ देणारे आणि आजपर्यंत आदिवासींच्या टाळवरचं लोणी खाऊन गब्बर झालेले शिरपूरचे हुकुमशाह अमरीशभाई पटेल यांनी त्यांच्या BJPच्या कार्यकर्त्यांना पाठवून आदिवासींना मारझोड केली, तिथं दंगल घडून आणली। त्या अमरीशभाईच्याच कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या गाड्या फोडल्या, अमरीशभाई पटेलच्याच कार्यकर्त्यांनी स्थानिक आमदाराची गाडी फोडली आणि ज्यांचा संबंध नसतानाही त्या गोरगरीब आदिवासींना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आणि गावागावात जाऊन त्यांच्यावरती दडपशाही करून गुन्हे दाखल करतात, पकडतात। मोठ्या प्रमाणात दहशत पसरवलेली शिरपूर तालुक्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये। त्या निषेधार्थ उद्या दिनांक 18/8/2023 रोजी धुळे जिल्ह्यातील आदिवासींचा मोठ्या प्रमाणात उलगुलान होणार होतं, मोठ्या प्रमाणात मोर्चा होणार होता, परंतु हा मोर्चा हे उलगुलान हाणून पाडण्यासाठी अमरीशभाई पटेल यांनी स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून मोर्चाची परवानगी नाकारली आणि जे मोर्चाला येणारे कार्यकर्ते आहेत त्यांना नोटिसांचं सत्र चालू केलं पोलिसांनी आणि त्या गावात जाऊन दडपशाही करून त्यांना अटक करण्यात येत आहे। त्यामुळे ह्या हुकुमशाही विरोधात आम्ही पुन्हा एकदा हा मोर्चा तुर्तास स्थगित करून आणि आदिवासींना गुलामगिरीत ठेवणारे अमरीशभाई पटेल यांच्या विरोधात भव्य दिव्य मोर्चा मोठ्या प्रमाणात धुळे शहरामध्ये आणि शिरपूरमध्ये अमरीशभाई पटेल यांच्या घरावर काढणार आहोत। त्यामुळं सध्या हा मोर्चा उद्याचा होणारा तुर्तास स्थगित करण्यात येत आहे। जर खऱ्या आदिवासींनी तुम्हाला जर स्वातंत्र्य मिळवून घ्यायचं आहे तर तुम्ही या गुलामगिरीच्या बाहेर येऊन तुम्ही या अमरीशभाई पटेल या गब्बर झालेल्या हुकुमशाह विरोधात आजपासून लढा उभा केला पाहिजे आणि यांना नस्तारमूत केल्याशिवाय तुम्ही शांत बसू नका, तरच तुम्हाला शिरपूर तालुक्यात आदिवासींना खरं स्वातंत्र्य मिळेल। आणि कोणत्याही आदिवासी बांधवांनी उद्याच्या मोर्चाला येऊ नये। आपण लवकरच नवीन तारीख डिक्लेअर करणार आहोत आणि आपल्या आदिवासी बांधवांवर खोटे झालेले गुन्हे ते मागे घ्यावे ही मागणी केलेली आहे। त्यासाठी आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करत असून लवकरच आपला धुळे येथे मोर्चा होईल, ती तारीख लवकरच निश्चित केली जाईल। सगळ्या बांधवांनी उद्याचा मोर्चा स्थगित झालेला आहे ही आपणास जाहीर विनंती करतो।